आज मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे। या मराठवाडा पदवीधर मतदारसंघामध्ये जे आमदार आहेत त्यांनी 12 वर्षात ना पदवीधरांचा प्रश्न घेतला, बेरोजगारांचा प्रश्न घेतला, शिक्षकांचा नाही, विनाध्वनी शिक्षकांचा नाही, एसटी कर्मचाऱ्यांचा नाही, आयसीटी शिक्षकांचा नाही, अंगणवाडी सेविकांचा नाही, कुठलाच प्रेरक असेल किंवा कुठला कोतवाल असेल कुठल्याही घटकाचा प्रश्न घेतलेला नाही, प्रश्न सोडलेला नाही। मराठवाड्यामध्ये उद्योग नाही, व्यवसाय नाही, अनेक बेरोजगार अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्यामुळं मराठवाड्यात एक परिवर्तनाची लाट निर्माण झालेली आहे। आणि मी एक चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळं, चळवळीतला व्यक्ती असल्यामुळं आणि या बेरोजगारीची या पदवीधरांच्या प्रश्नांची मला जाणीव असल्यामुळं या मराठवाडा पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवीत आहे। आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या मराठवाडा पदवीधर मतदारसंघात येत्या 1 तारखेला प्रथम पसंती मराठवाड्यातील पदवीधर मला देणार आहे। कारण मराठवाड्यातल्या 6 जिल्ह्यांचा आतापर्यंत दौरा झाला, त्या प्रत्येक ठिकाणी मला जाणीव झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि हे पदवीधर आज सज्ज झालेत एक परिवर्तन घडविण्यासाठी। त्यासाठी सर्वांनी मला सहकार्य करावं, हीच नम्र विनंती।